अरे चल येतोय का? 2 IPL च्या तिकिटी भेटल्यात मला. अरे नको रे. का? तिकडे चेअर गर्लच्या जागी तुला नाचवतील म्हणून येत नाहीस काय? गप रे, तुला नाही समजणार माझा प्रॉब्लेम. आईला तुला पण प्रॉब्लेम येतात. चल मग जाऊ मेडिकल मध्ये. अरे मग सांग ना, कशाला उगाच सस्पेन्स क्रिएट करतो. अरे आपण तिथे IPL बघायला जाणार, त्यात एवढा ऊन असणार आणि त्या चेहरा बघ माझा, इथं पिंपल्स आले, डार्क स्पॉट्स पडले, एवढा डल पडलाय. एक तर पोरी मा तोंडा अपमान करून निघून जातात. अरे एवढंच ना, मग हे घे मुस्ताचं स्किन लाइटनिंग कॉम्बो. यामध्ये आहे स्किन लाइटनिंग फोम फेस वॉश आणि यामध्ये आहे स्किन लाइटनिंग सिरम. हा आहे हल्दी फोम फेस वॉश. हा येलो कलर मध्ये येतं आणि याच्यामध्ये रिअल हळदीचे एक्स्ट्रॅक्ट आहेत जे तुझ्या चेहऱ्याला इन्स्टंट ग्लो करेल. आणि याने फेस वॉश केल्यावर 5 मिनिटांनंतर हा सिरम अप्लाय करायचा जो तुझ्या स्किन मध्ये लवकर ऑब्झर्व होईल. आणि याच्यामध्ये अॅमिडोस 3GA चे व्हिटॅमिन सी चे एक्स्ट्रॅक्ट आहेत जे तुला अँटी एजिंग पासून वाचवणार आणि तुझ्या स्किनला टाईट करण्यासाठी मदत करणार. अरे मग मला दे. नाही, हा माझा आहे. तुला पाहिजे तर डिस्क्रिप्शन आणि कमेंट मध्ये लिंक पिन केले, तिथून ऑर्डर कर.